पोलीस आणि नागरिक यांच्यात सलोखा निर्माण व्हावा, प्रत्येक गाव हे गुन्हाविरहित व्हावे यासाठी शासनामार्फत एक गाव एक पोलीस हा उपक्रम राबविला जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यासाठी कणकवली तालुक्यातील हळवल येथे प्रकाश गवस यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेमका हा उपक्रम काय आहे, याचे फायदे कोणते, याबाबत नागरिकांना माहिती व्हावी यासाठी तंटमुक्ती समिती हळवल यांच्या वतीने प्रकाश गवस यांचे स्वागत आणि ओळख कार्यक्रम हळवल येथील ग्रामपंचायत सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी हळवल ग्रामस्थांनी गवस यांचे स्वागत करत सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच प्रकाश गवस यांनीही लवकरच हळवल गाव गुन्हाविरहित गाव म्हणून प्रसिद्ध होईल असा विश्वास व्यक्त केला. अंतर्गत येणारा हळवळ गाव, या गावात एक गाव एक पोलीस या योजनेअंतर्गत हळवळ गावासाठी माझी नेमणूक केलेली आहे. आज या हळवळ गावात ग्रामपंचायत हळवळचे सभागृहात तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाश पवार, सरपंच श्री गुरव आणि उपस्थित ग्रामस्थांची मीटिंग घेतली. सदर मीटिंगला पोलीस पाटील आणि गावातील बरेच आजी मादी पदे बोशवलेले ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यामागचा उद्देश एकच आहे, एक गाव एक पोलीस योजनेचा. की पोलीस डिपार्टमेंटने सर्वे केला आहे की लोकसंख्या वाढत चालली आहे, गुन्हेगारी वाढत चालली आहे आणि पोलीस स्टेशन पोलीस डिपार्टमेंटला प्रत्येक गावात लक्ष देणं जड होत चाललं आहे. म्हणजे क्विक ॲक्शन, यापूर्वी ही योजना सुरू होती पण काही कालावधीत ती बंद झालेली. आता वरिष्ठांनी ती परत कार्यान्वित केली. त्यापेक्षा उद्देश एकच आहे की प्रत्येक गावात जर एक पोलीस दिला तर त्या गावातल्या हालचाली, गावातले उत्सव, भले निवडणूक पण असो किंवा इतर काही धार्मिक सामाजिक राजकीय घडामोडी, त्वरित म्हणजे बटन दाबल्यासारखं त्या पोलिसाकडून पोलीस स्टेशनला मिळणार. पोलीस स्टेशनचा जो या कार्यात मग्न होण्यासाठी वेळ वाचणार आणि गावावर थोडक्यात पोलीस डिपार्टमेंटचं लक्ष राहणार. जेणेकरून आता माझी इथे नेमणूक केली आहे म्हणजे हळवळ गावाचा जणू सीसी कॅमेराच मला ठरवला आहे. यावेळी सरपंच दीपक गुरव, उपसरपंच अरुण राऊळ, पोलीस पाटील प्रकाश गुरव, तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाश पवार, ज्येष्ठ नागरिक बी के तांबे, मधुकर सावंत, ग्रामसेवक मंगला बिलकुले आदींसह सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कोकण लाईव्हसाठी उमेश परब, कणकवली.